नमस्कार. इझी कुकिंगमध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत साखरंबा. अगदी सोप्या पद्धतीने आपण हा कसा बनवायचा आहे ते बघूया. तर त्यासाठी इथे मी या 2 राजापुरी कैऱ्या घेतलेल्या आहेत. शक्यतो साखरंब्यासाठी याच कैऱ्या वापराव्या. थोड्याशा कडक असल्या पाहिजेल कैऱ्या. तर या कैऱ्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला त्या या पद्धतीने त्याची सालं काढून घ्यायची आहे. हे बघा, साधारण वजनाला या 700 ग्रॅम कैऱ्या भरलेल्या आहेत. वजनावरच या कैऱ्या मिळतात. तर ही आपण दोन्ही कैऱ्यांची आपली सालं काढून झालेली आहेत आणि आता आपल्याला त्या किसून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने आपल्याला त्याचा लांब किस बनवून पाडायचा आहे असा. हे बघा, तर अशा आपण ह्या दोन्ही कैऱ्या किसून घेऊया. या कैऱ्या फोडी करून सुद्धा आपण याचा साखरंबा बनवू शकतो, पण मग त्यासाठी आपल्याला त्या कुकरमध्ये शिजवून घ्याव्या लागतात पाणी न घालता. तर इथे हा 2 वाट्या किस आहे. आपण आता पॅनमध्ये थोडंसं साजूक तूप घालून घेऊया. अगदी छोट्या चमच्याने मी इथे 1 चमचा तूप घातलेला आहे. त्यामध्ये आपल्याला 1 दालचिनीचा तुकडा आणि 2 ते 3 लवंग घालून घ्यायचे आहेत. आणि आता आपल्याला हा जो किस आपण करून घेतलेला आहे तो यामध्ये परतून घ्यायचा आहे. तर या तुपामध्ये त्याला आपण एक साधारण 2 ते 3 मिनटं चांगला परतून घेऊया. गॅसची फ्लेम मी स्लो ठेवलेली आहे. तर हा आता आपला किस परतून झालेला आहे. त्यानंतर आता आपण त्यावर झाकण ठेवून त्याला थोडासा शिजवून घ्यायचा आहे. एक साधारण हाही आपण 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून शिजवून घेतलेला आहे. हे बघा, कैरीला आता थोडं पाणी सुटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये साखर घालून घेऊया. तर इथे मी ज्या वाटीने किस मोजलेला होता त्याच वाटीने मी इथे 1.5 वाटी साखर घातलेली आहे. साधारण हा 2 वाट्या किस होता, तर मी इथे 1.5 वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडी कमी जास्त करू शकता. यामध्ये 7 ते 8 केशरच्या काड्या घातलेल्या आहेत आणि वेलची पावडर घालून घेतलेली आहे. कैरी जास्त आंबट असेल तर साखर जास्त लागते. आता ह्या साखरेला सुद्धा पाणी सुटलेलं आहे. तर आपल्याला ही कैरी आता यामध्ये शिजवून घ्यायची आहे. म्हणजे साधारण आपल्याला साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपण कमी जास्त करायची आहे. आता मी थोडीशी मोठी केलेली आहे आणि आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. आपल्याला थोडंसं अजून हे घट्ट करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आता आपण थोडी बारीक करूया. आंबट गोड असा साखरंबा खूप छान लागतो आणि लहान मुलं तर पोळीबरोबर आवडीने खातात. हा जामला एक उत्तम पर्याय आहे हा. आपला हा साखरंबा होतोय, शिजतोय जर आपल्या साखरेचा जर पाक नीट झाला नाही तर हा साखरंबा लवकर खराब होतो, त्याला बुरशी येऊ शकते. म्हणून याला साधारण साखरेचा पाक छान झाला पाहिजे. तर हा आपला साखरंबा तयार आहे. हे बघा, थंड करून आपण हा एका जारमध्ये भरून ठेवू शकतो. केशरमुळे याला छान कलर आलेला आहे.
तर तुम्ही या पद्धतीने हा साखरांबा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा.